तर सुप्रीम कोर्टाचंही या सुनावणीकडे लक्ष आहे आणि कायदा आणि न्यायदेवतेवर माझा विश्वास आहे असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. तर आजच्या सुनावणीवर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सोबतच अजित पवार यांनी देखील या सुनावणीवर प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात. पहा सुनावणी होईल. सर्वोच्च न्यायालयानं धक्का दिल्यावर सुनावणी होते. सर्वोच्च न्यायालयाचं या संपूर्ण सुनावणीकडे लक्ष आहे. या महाराष्ट्राचं नव्हे तर देशाच्या जनतेचं लक्ष आहे. गेले एक वर्ष तुम्ही घटनाबाह्य सरकार कशा प्रकारे मांडीवर घेऊन चालवलं बेकायदेशीरपणे या देशानं आणि जगानं पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे आजच्या सुनावणीकडे आणि पुढल्या काही दिवसात काय घडत आहे याकडे आमचं सगळ्यांचं लक्ष आहे आणि आम्हाला खात्री आहे या देशामध्ये संविधान आणि कायद्याचा सन्मान राखला जाईल. बाबा या तुम्हाला कळतं का रे मी काय सांगितलं? या बातम्यात काही तथ्य नाही. जोपर्यंत कुठला निकालच नाही तोपर्यंत हे असं झालं तर ते काय होईल आणि ते तसं झालं तर काय होईल हे असली मी विचार पण करत नाही. मी विकासाचा विचार करतो आणि तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे.